हाय हॅलो SM क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. हाय हॅलो SM क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण तात्पुरतं खाण्यासाठी काहीतरी असं नवीन म्हणून बनवायचं आहे. तर इथे मी घरातलेच असे साधे पोहे घेतलेले आहेत. तर चला आता हे मी चाळून निवडून घेतलेले आहेत. तर आता आपण गॅसवर कढई ठेवून घ्यायची आहे. आता हे पोहे त्याच्यात टाकून घ्यायचे. हे प्रथम आता आपण भाजून घेणार आहोत. भाजून घ्यायचे पोहे 10-15 मिनटं असे चांगले थोडे. हे अशा पद्धतीने. तर इथे बघू शकता आपण असं मध्यम आचेवर असे छान पोहे भाजून घेतलेले आहेत. तर हे असे खमंग छान असे भाजून घ्यायचे, जास्त जाळायचे नाही, अशा पद्धतीने. तर चला आता आपण याला फोडणी करून घेऊ. हा झटपट होणारा पदार्थ आहे. तर आता आपण याला फोडणी करून घ्यायची. आता आपले पोहे असे सतत असे हलवत राहायचे, म्हणजे सगळे छान असे भाजले गेले पाहिजे, कच्चे नाही राहायला पाहिजे. त्याच्यामुळे असं सतत हलवायचे. आता याला आपण चांगले भाजून घेतलेले आहेत. तर आता आपण फोडणी करून घ्यायची. इथे गॅस पेटवून आपण कढई ठेवून घेतलेली आहे, बघू शकता. गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. याच्यात आता तेल तापून झालं की आपण मोहरी टाकायची आहे, अर्धा चमचा आपण जिरे टाकायचे. आणि आपल्याला आवश्यकतेनुसार आपल्याला जेवढे शेंगदाणे टाकायचे टाकू शकतो. मी ते 2-4 शेंगदाणे टाकते. तर इथे थोडीशी आपण 1 चमचा हळद टाकायची आहे. आणि आवश्यकतेनुसार आपल्याला कमी जास्त तिखट लागत, मी अर्धा चमचा इथे तिखट चिवडा बनवायचा आहे आपल्याला हा. तर इथे मी अर्धा चमचा लाल तिखट टाकते. आणि आता आपण हे भाजलेले पोहे याच्यात सगळे टाकून घ्यायचे. गॅस बंद करून टाकायचा आहे. इथे बघू शकता आपण सगळे पोहे टाकून घेतलेले आहे. कमी गॅस करून घ्यायचा आहे. आणि हे पोहे असे छान ह्या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे. इथे बघू शकता अशा पद्धतीने. अशा पद्धतीचा पोह्याचा चिवडा खूप छान लागतो. साधा आणि सिंपल. वरून तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकू शकता किंवा नाही टाकली तरी चालते. हा मग बिना कोथिंबीरचा असा खुसखुशीत असा खरपूस असा खुसखुशीत चिवडा बनतो. इथे बघू शकता. कोथिंबीर टाकली तरी चालते किंवा नाही टाकली तरी चालते. तर असा छान खमंग खुसखुशीत असा आपला पोह्याचा चिवडा तयार आहे. इथे बघू शकता. तर हा पोह्याचा चिवडा तर असा छान असा खरपूस चिवडा असा मिक्स करून घ्यायचा आहे. 5 मिनटं असं याला कमी गॅसवर असं परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने अर्धा चमचा मीठ टाकते. मीठ टाकल्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये. आणि कमी गॅस करून असं छान असे हे सगळं मीठ असं पोह्याच्या चिवड्यामध्ये आपण मिक्स करायचं आहे. असा आपला छान असा पोह्याचा कुरकुरीत आणि खमंग असा छान असा चिवडा तयार होतो. झटपट आपला असा पोह्याचा चिवडा तयार होतो. आणि तुम्ही तात्पुरती भूक भागवण्यासाठी पटकन हा असा पोह्याचा चिवडा बनवून खाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी काय वाटली कॉमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडली असेल, माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. छान आपला पोह्याचा चिवडा तयार झालेला आहे. आणि हा खायला पण खूप खमंग कुरकुरीत असा छान लागतो. आणि तात्पुरती आपली भूक पण भागते. अशा पद्धतीने तुम्ही पोह्याचा चिवडा नक्की करून खा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुम्ही वरून कोथिंबीर पण टाकू शकता. पण हा 2-3 दिवस पण टिकतो आणि ताबडतोब खाल्ला तरी चालतो. तर अशा पद्धतीचा पोह्यांचा चिवडा तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.